निसर्गानं भरभरून दिलेल्या कोकणला भक्तीचाही समृद्ध वारसा. कोकणच्या प्रत्येक मंदिराचं आहे खास वैशिष्ट्य. श्रावण विशेष, जाऊ देवाची आगावा. नमस्कार, मी भगवान शेलटे. कोकण साथ लाईव्हच्या जाऊ देवाची या गावा विशेष भागात आम्ही आत्ता आलो आहोत आजगावमध्ये. आजगावच्या रवनाथ मंदिरात. या रवनाथ मंदिराचं काय वेगळं वैशिष्ट्य आहे, इथल्या देवाची काय महती आहे, ती आजच्या विशेष भागातनं आपण जाणून घेणार आहोत. पाहूयात. आम्ही आत्ता आहोत आजगावच्या रवनाथ मंदिरात आणि या रवनाथ देवाचं काय वेगळेपण आहात ते वेगळेपण जाणून घेऊयात इथल्या मानकऱ्यांकडनं. काका काय सांगाल, या रवनाथ देवाचं काय वेगळेपण? रवनाथ देऊळ म्हणजे हे आमचे 11 देवळं आहेत. 11 देवळातले 5 देवळं, 5 देवळातलं महत्त्वाचं देऊळ म्हणजे रवनाथ आहे. हे देऊळ म्हणजे एवढं आहे, म्हणजे इथे म्हणजे स्वच्छता म्हणजे सवळेपणा खूप आहे. इथे कुठे काय चालत नाही. फक्त इथे दसरा उत्सव होतो आणि एक जत्रा होते, कीर्तन वगैरे होते, पण आणि नाटकं वगैरे इथे होत नाहीत. असं हे आहे इकडे. रवनाथ म्हणजे प्रत्येक गावात रवनाथ असतो. आता म्हणाला तसं न्हावेलीचा रवनाथ आणि ह्याचं काहीतरी एक नातं आहे, याबद्दल काय सांगा? रवनाथ म्हणजे कसं आहे, म्हणजे आमचं रवनाथ आणि न्हावेलीचा रवनाथ हे भाऊ आहेत. न्हावेलीचा रवनाथ हा मोठा भाऊ आहे आणि हा लहान भाऊ आहे. आणि हे आम्ही ज्यावेळी समुद्र स्नानाला जातो त्यावेळी वेतोबाचा आम्ही हुकूम घेतो. मूर्तीचा हुकूम, वेतोबाचा हुकूम झाल्यानंतर आमची अशी रीत आहे, तर आमचा देव जर गेला तर आजगाव याचा देव जर गेला समुद्र स्नानाला तर तिरोडा माऊली, शिरोडा माऊली आणि पाटेकर आणि न्हावेलीचा रवनाथ ह्याला पत्र दिलं जातं आणि ते पत्राचं उत्तर देऊन त्याप्रमाणे आम्ही संपूर्ण ठरवून इथे आम्ही समुद्र स्नानाला जातो. पत्र दिलं जातं म्हणजे नेमकं काय केलं जातं? म्हणजे पत्र म्हणजे आमंत्रण दिलं जातं. म्हणजे त्यांना आम्ही बाबा असं जातो, जायचं आहे आम्हाला, आमचं ठरलेलं आहे, तुमचं काय आहे ते ठरवा आणि ते आम्हाला कळवा. मग तशी इकडे सगळ्यांची आम्ही सोय वगैरे, जेवण वगैरे रात्रीचे येतात ते त्यांना आम्ही आणायला जातो. विशिष्ट जागा आहे त्यांच्या, त्या जागेवर येऊन उभे राहतात ते देव. त्यांना आम्ही नारळ घेऊन आणायला जातो आणि येथे त्यांचा रात्रीचा पाहुणचार करतो. आणि पाहुणचार झाल्यानंतर आम्ही सगळे जे जे देवता आणि आमची देवता एकदम समुद्र स्नानाला जातो आणि मोठं जनसमुदाय मोठा असतो आमचा. त्याच्यामुळे आम्हाला हे माहिती म्हणजे रवनाथ हा जर आजगावचा देव जर नाही गेला तर ते आमचे कुठलेही देव जाणार नाही. म्हणजे आमच्या संबंधित देवता आहेत ना, ते देव जाणार नाही आंघोळीला. म्हणजे आम्ही ज्यावेळी आमचा हुकूम होणार, आमच्या देवाचा हुकूम होणार, त्यावेळीच ते येतात. असं आहे ते. आणि अजून कुठच्या ह्या पंचायतन देवता कुठच्या आहेत ह्या रवनाथ देवाच्या? ह्या देवळा म्हणजे न्हावेलीचा रवनाथ, तसं कवठणचं पण आहे, कवठणचं रवनाथ पण ह्या देवस्थानाची संबंध आहेत. ते सुद्धा इथे समुद्र स्नानाच्या वेळी ते इथे मुक्कामाला इथे असतात. त्यांचं आम्ही पाहुणचार करतो सगळं आणि कौल वगैरे देऊन ते नंतर जातात. आणि अजून उत्सव जत्रा साधारण कधी होते या देवाची? जत्रा पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी होते. त्रिपुरा पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी जत्रा होते इकडे. आणि दसऱ्याला इथे सगळं दसऱ्याचा म्हणजे देव आमचे कवळास ह्या देवळात होतो. जी आमची ती तरंग देवता बघितली तुम्ही आणि तुम्हाला आम्ही दाखवली, ती सगळी इकडे येतात. सगळं देवाच्या कानावर म्हणजे कौल वगैरे झाल्यानंतर देवाच्या कानावर घातल्यानंतर देव आम्ही अवसर देव सोडले जातात. सोडल्यानंतर आम्ही ते सगळा मेळामार्ग करतो. मेळामार्ग केल्यानंतर इथे आम्ही ते राखणीचा कौल घेतो आणि नंतर ह्या देवळात इथे सगळी तरंग साड्यावर सोडल्या जातात. आणि इथनंच देव आमचे ज्यावेळी विजयादशमीची पहाटेला इथे आम्ही दसऱ्याचा कार्यक्रम सुरू करतो. आणि त्यावेळीसुद्धा आमचे जे तिरोडा गावकर, शिरोडा गावकर आणि खाशे म्हणजे भोसले हे त्यांना पण आमंत्रण द्यावं लागतं आणि त्याप्रमाणे ते इथे हजर राहतात. आणि ते हजर आल्यानंतर संपूर्ण दसऱ्याचा कार्यक्रम झाल्यानंतर त्यांना
देव कौलाचा कौल देतो, म्हणजे ते कौलाचे नारळ ठेवतात. हे वार्षिक त्यांचं काम आहे. त्या कामाप्रमाणे ते कुठलंही काम चुकत नाही आणि इथे येतात आणि ते देवाचा कौल घेऊन जातात. भोसल्यांचं निमंत्रण म्हटलं ते राजघराण्याशी संबंध आहे या देवाचा. आहे. म्हणजे कसं माहिती आहे, पहिल्यापासून म्हणजे काही जरी करायचं आहे ते पाटेकर देवस्थान म्हणजे तिरोडा, म्हणजे तिरोडा जायचं यायचं, ते निशाण काठीवर आहे आमची शिगम्याला जायचं याची आमची परंपरा आहे. ते पण कधी इकडे देवाला आजगावच्या रवणाताला वेतोबाला आल्याशिवाय जात नाही. कुठले कार्यक्रम इथे आल्यानंतर ते आपले इथे भेट देतात आणि भेट देतेवेळी सुद्धा मानकऱ्यांना सांगतात आम्ही बाबा येतो, मग आम्ही त्यावेळी आम्ही तिथे हजर असतो. अजूनही काही वेगळेपण आहे या देवतेचं कौलबद्दल, देवाची पूजा वगैरे इथले गुरु करतात. अजून काय जे वेगळेपण आहे ते सांगतात का? काय सांगाल कौल वगैरे आणि या सगळ्या भक्त कुठून येतात, नवस काय काय केले जातात? कौल हे जे आहेत हे कौल बाहेरच्या गावातनं पण लोक येतात आणि कौलाप्रमाणे काम होतात. महत्त्वाचं म्हणजे देवाने कुठचाही शब्द दिला, एक उजवा मागितल्यानंतर ते उजव्या प्रसादावर बरेच जणांची कामं महत्त्वाची झालेली आहेत, असा लोकांना पण अनुभव आलेला आहे. त्याप्रमाणे लोक येत आहेत, त्यांची कामं होत आहेत. कारण कुठून लोक येतात? बाहेरच्या गोव्यातनं येतात, बेळगाव येतात, आपले महाराष्ट्रातले म्हणजे जवळचे देवगड मालवण ह्या बाजूत याच्यातनं येतात. गावातले स्थानिक लोक आहेत ते स्वतः त्यांचा अनुभव आहे त्यांना, त्याप्रमाणे ते लोकांना आपल्या पाहुणे सांगतात, त्याप्रमाणे ते येऊन ती कौल घेतात आणि त्यांची कामं होतात. आणि नवस करताना साधारण म्हणजे इतर देवतांना केळी केलं, इथं ह्या देवाला काय केलं? नवस गोड काहीतरी, म्हणजे वेतोबाला किंवा गोड पदार्थ, पेढे, जुलबी, लाडू वगैरे. तसेच इकडे घट पण चालतो, नारळ जास्त या देवाला नारळ, पेढे असे साखर चालतात. त्याप्रमाणे ते लोक नवस करतात, नवसाप्रमाणे कामं त्यांची होतात आणि त्यांना अनुभव पण येतो चांगल्याप्रमाणे. आपण आत्ता माहिती घेतली आजगावमधल्या श्रीदेव रवळनाथ देवाची. ह्या रवळनाथ देवाची सुद्धा अशी वेगळी वैशिष्ट्य आहे जी आपण त्यातल्या मानकऱ्यांकडनं, इथल्या पुजाऱ्यांकडनं जाणून घेतलीत. इथलं सुद्धा वैशिष्ट्य आहे ती पिढ्यानपिढ्या इथल्या देवाची वैशिष्ट्य आहेत, इथलं कामकाज आहे ते इथले मानकरी, इथले ग्रामस्थ चालवत आहेत. ते वेगळे पण आत्ता ज्या भागातून आपण पाहणार आहोत. कॅमेरामॅन साहिल बागवेसह भगवान शेलटे, कोकण 7 लाईव्ह, आजगाव, सावंतवाडी. निसर्गानं भरभरून दिलेल्या कोकणला भक्तीचाही समृद्ध वारसा. कोकणच्या प्रत्येक मंदिराचं आहे खास वैशिष्ट्य. श्रावण विशेष, जाऊ देवाची आगावा.